विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सजेशन्स देणार आहे ते खूप महत्त्वाचे आहेत। जसं थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंय, मी लिहिलंय काय, इम्पॉर्टन्स ऑफ पर्सनल काउन्सलिंग। याची का गरज आहे हे मी तुम्हाला सांगतो। आपण 2 वर्ष प्रचंड अभ्यास केलाय, 3 वर्ष केलाय म्हणून आपण लॉकडाऊनमुळे स्कोर पण चांगला आहे आपला, ओके, अतिशय छान मार्क आहेत, पण ऑप्शन फॉर्म कसा फिल केला पाहिजे, ओके, याची काही कल्पनाच नाही आहे, लक्षात घ्या। म्हणजे जस्ट मी हे का एवढा व्हिडिओ बनवतो याचं कारण सांगतो। काल मला 2 स्टुडंट भेटायला होते, ठीक आहे, माझ्याच क्लासमधले होते। एकाचा स्कोर होता 134 आणि एकाचा स्कोर आहे 87, ओके, काय हरकत नाही, 87 पण चांगलाच स्कोर आहे, लक्षात घ्या। 80 आणि दोन्हीही मुली आहेत, लक्षात घ्या। मग 87 मार्क असणाऱ्या मुलीला कॉम्प्युटर सायन्सला घ्यायचं आहे, तिचा काही इश्यूज नाही आहे, 87 मार्क कमी आहेत मान्य आहे, ब्रांच कॉम्प्युटर सायन्स घ्यायचं आहे। पण हा जो स्टुडंट आहे, म्हणजे ही जी मुलगी आहे ना, तिला ना मेकॅनिकल इंजिनिअरिंगला घ्यायचं आहे, तिचं फिक्स आहे। ॲक्च्युली ना मुलींसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही ब्रांच जास्त कोण असं प्रेफर करतच नाही। दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यामुळे होतंय काय, ऑलरेडी 134 बेस्ट स्कोर आहे, तिच्या ऑप्शन फॉर्मवर फर्स्ट प्रेफरन्सला होतं VIT, ओके, काही हरकत नाही, काही हरकत नाही, चांगलं कॉलेज आहे। पण नेक्स्ट होतं PCCOE, ओके, PCCOE, ओके, हे पण चांगलं आहे, पण PCCOE रावेत असं लिहिलं होतं, ओके। मग हा थोडंसं शॉकिंग होतं। तुम्ही सर्च करा, लास्ट इयर कट ऑफ वगैरे बघा, PCCOE रावेतचं नक्की कमी असणार आहे। मग PCCOE तर तुम्ही म्हणत होता चांगलं कॉलेज आहे, बरोबर आहे, मी कायम ह्या कॉलेजला चांगलं म्हणतोय, अरे पण या 2 ब्रांचेस आहेत ना, साहजिक आहे, रावेतचं कॉलेज नवीन आहे, तिथलं मेरिट खूप कमी आहे। PCCOE जे पिंपरी चिंचवडमध्ये आहे प्राधिकरणामध्ये, त्याचं मेरिट जास्त आहे, ओके। मग प्रॉब्लेम क्रिएट झाला, समजा VITला तिला नाही मिळालं तर PCCOEला लगेच मिळालं असतं ना, मग प्रॉब्लेम पुन्हा क्रिएट होतोय पुन्हा। म्हणजे ऑप्शन फॉर्ममध्ये दुसऱ्याच नंबरला तिने टाकलं होतं, म्हणजे ऑप्शन फॉर्ममध्ये प्रायोरिटी ऑर्डर देणं फार महत्त्वाचं आहे, ओके। आता हे या मुलीचं झालं होतं म्हणूया आपण, पण PCOच्या खाली तिनं वेगळी कॉलेज घेतली होती, म्हणजे ठीक आहे, म्हणजे तिनं वालचंद, कराड हे पण ठेवलं होतं, पण तुलनेत हेच कॉलेज, याचं मेरिट ऑलरेडी कमी आहे, चूक झाली, पण झाली म्हणजे ते मी कव्हर करून दिली ना तिला। आता CS कॉम्प्युटर सायन्स, तिच्या लिस्टमध्ये अगदी अहमदनगर, लातूर, अमरावती, यवतमाळ, नागपूरचे कॉलेजेस होते। आता ही जी मुलगी आहे ना, ही आहे साताऱ्यामध्ये राहते, ठीक आहे, आमच्या इथे राहते, साताऱ्यात म्हणूया आपण, ठीक आहे। मग हिला यवतमाळचं कॉलेज, नांदेड, अगदी नागपूरचं कॉलेज काही उपयोगाचं नाही आहे बाळांनो, लक्षात घ्या, सिरियसली। इंजिनिअरिंग कॉलेज हॉस्टेलला राहायचं मी कालच बोललो होतो, म्हणून इतक्या लांब राहायची काही गरज नाही आहे। तुमचं कॉलेज निदान 4 ते 5 तास अंतर मॅक्सिमम म्हणूया आपण, प्रवास, ट्रॅव्हलिंग, उलट 1-2 तासावर असेल तर आनंदच आहे, पण इतकं लांबचं नको आहे, म्हणजे ज्याकडून ते चुका झाल्या होत्या, ओके। मग मी तिला पण ऑप्शन फॉर्म तयार करून दिला। मी देताना काय केलं, क्लिअरली सांगतो, 87 मार्क्स आहेत, पर्सेंटाईल किती होतं हे अजून आपण सांगू शकत नाही यावर्षी, पण अंदाजे या मार्कावर जे कॉलेजेस मिळू शकतात, ज्या कॉलेजला तिला मिळू शकतं, असे कॉलेजेसची लिस्ट मी तिला तयार करून दिली। तिची सगळ्याच मुलांची इच्छा असते बरं का, VJTI, COEP हे ऑप्शन फॉर्ममध्ये पाहिजेच, काय हरकत नाही, टॉपच्या कॉलेजमध्ये ती लिस्ट द्या ना, लिहा COEP, VJTI, PCCOE, PICT जर कॉम्प्युटर सायन्स आहेच, लक्षात घ्या। मग त्याच्या खालोखाल मात्र असे कॉलेजेस पाहिजेत की जिथं तुम्हाला 100% मिळू शकतं। बरं, मग तुम्हाला हे पर्सनल काउन्सिलिंग कोण करणार आहे? मी, पॉसिबल नाही आहे माझ्यासाठी, एवढ्या लोकांना एवढं शक्य नाही आहे, मग कोण करेल? यश दादा करेल तुमचं। ऑलरेडी यशनं काउन्सिलिंग केलेलं आहे, त्याचे व्हिडिओज म्हणजे काय, काउन्सिलिंगचेच व्हिडिओ आहेत, पण पर्सनल लेवलला तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही यशला कॉन्टॅक्ट करा, त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ओके, त्याचा नंबर मी देतोय, तुम्ही त्याला कॉल करा। आणि तो सगळ्यांना तो पण प्रोव्हाइड करू शकणार नाहीये, फार थोड्या मुलांना तो प्रोव्हाइड करेल, त्यामुळे तुम्ही अगोदर सगळ्यात रजिस्ट्रेशन करा, ठीक आहे, म्हणजे त्याच्यावर तुमचं नाव नोंदवा, तो तुम्हाला शेवटपर्यंत गाईड करेल, म्हणजे डॉक्युमेंट्सशी रिलेटेड गायडन्स त्याचा असेल, तुम्हाला वैयक्तिकरित्या ऑप्शन फॉर्म तुमचा भरून दिला जाईल, म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही यशशी बोला, ओके। बरं, आता मेन पॉईंट तुम्हाला मी सांगून झालं की काउन्सिलिंग का महत्त्वाचं आहे ते। ॲक्च्युली पुण्यामध्ये पण काउन्सिलिंग करून दिलं जातं, पण मी तुम्हाला सांगू का, जे सॉफ्टवेअर यूज करतायत ना, मी कोणाचं नाव नाही घेतलं बरं का, आणि
माझ्या मताशी सगळे सहमत असतील असं नाही आहे, मी माझं वैयक्तिक मत सांगतोय की सॉफ्टवेअर असे आहेत ज्यात तुम्ही तुमचं मार्क्स पर्सेंटाईल एंटर करायचं, तिथून प्रिंट मिळेल तुम्हाला आणि त्यात तुम्हाला कोणते कोणते कॉलेजेस मिळू शकतील हे कळेल. मी काय म्हणतो, शेवटी ते सॉफ्टवेअरच आहे ना, ॲक्च्युली त्यात जो डाटा फीड केलास तेव्हा तुम्हाला मिळून जाईल. चला ठीक आहे, कॉलेजची नावं तर कळतील, पण नाही तसं नाही आहे. जस्ट मी तुम्हाला सांगतो, या स्टुडंटचं 134, तिचं म्हणणं काय की तिच्या वडिलांचं म्हणणं आहे, तर तिला 134 म्हणजे हा बेस्ट स्कोर आहे, मेकॅनिकल सारखी ब्रांच हवी आहे, त्यासाठी तर बेस्टच आहे. तिच्या वडिलांचं म्हणणं आहे आपल्याला जर वालचंद कॉलेज मिळालं आपण ते घ्यायचं. ओके, पण तिला नाही घ्यायचं, ते आलं का लक्षात. मग ऑप्शन फॉर्म भरताना सॉफ्टवेअरमध्ये साहजिक आहे वालचंद कॉलेज वरच्या लिस्टवरती असेल, लिस्टमध्ये वर असेल, पण ते घ्यायचंच नाही आहे, डन आहे. समजा VITच हवं आहे मला, मग वालचंद खालीच हवं आहे, VITच वर पाहिजे. मग हे तुम्हाला चेंजेस करायचे आहे. मग त्यासाठी मी काम करू शकत नाही, कारण बघा, जर तुम्ही माझ्याकडं मला भेटायला साताऱ्यात येऊ शकाल, ठीक आहे, मी तुमच्यासाठी स्पेशली वेळ काढेन. ओके, पण होणार काय, किती जणांसाठी वेळ काढायचा आणि तुम्ही कुठून येणार, सगळी अपॉइंटमेंट, एक तर माझ्याकडून फोनच उचलला गेला नाही गेल्या 3-4 दिवसात, इतकं मी थोडंसं बिझी आहे म्हणूया आपण. ठीक आहे, मग त्यासाठी यश आहेच. मग मेन पॉईंट काय, मी तुम्हाला सांगितलं की ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, हे एक झालंय म्हणूया आपण. ब्रांच सिलेक्शनचं आपलं कालच बोलणं झालंय, आपल्याला ठरवायचं कुठली ब्रांच हवी आहे ते. कॉलेज साहजिक आहे, कॉलेजचा क्रम व्यवस्थितच पाहिजे आपल्याला, टॉपचे कॉलेजेस वरती पाहिजेत. आणि तुम्हाला सांगू का, काउन्सिलिंगसाठी समजा यशने काही फीस चार्ज केली तर ती योग्य प्रमाणात तो घेईल हे मला माहिती आहे. ओके, पण मेन काय माहिती आहे का की कॅप राऊंड एकदाच ऑप्शन फॉर्म भरला म्हणजे ॲडमिशन प्रोसेस संपली असं नाही आहे. तुम्हाला ना ते फ्रीज स्लाइड असले ऑप्शन्स असतात, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जर ॲडमिशन मिळालं एका कॉलेजमध्ये, तिथं घ्यायचंच असेल तर आपण फ्रीज करतो, नसेल तर आपण स्लाइड करणार, म्हणजे ते ॲडमिशन रिटेन राहतं आणि तुम्ही नेक्स्ट आणखीन अजून कुठलं चांगलं कॉलेज मिळेल का ते बघू शकता. आलं का लक्षात. ओके, बरं, आता हे सगळं झालंयच म्हणूया आपण, मी तुम्हाला सांगून झालेलं आहे. काल हॉस्टेलबद्दल पण बोलणं झालं आणि कालच्या व्हिडिओला प्रतिसाद छान मिळाला, म्हणजे जवळजवळ 11,000 पेक्षा जास्त व्ह्यूज होते दिवसभरात. ओके, म्हणजे याचा अर्थ काय, मला पण नाही करमत आणि तुम्हाला पण नाही करमत म्हणूया आपण. म्हणजे बरेचसे कॉमेंट असे होते की तुम्ही इनफॉर्मर होईना काही ना काहीतरी बोला, म्हणजे सकाळी 8 वाजता व्हिडिओ आलाच पाहिजे. मग मला पण तसं वाटतंय, लक्षात घ्या. आणि होतंय कसं की इंजिनिअरिंगला आपण ॲडमिशन मिळवायचंच आहे, लक्षात घ्या. स्किल डेव्हलप होतेच म्हणूया आपण. ओके, आता मी जस्ट तुम्हाला सांगतो काय होतं माहिती आहे का, जेव्हा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला एखादा जॉब मिळतो, ओके, तर लवकरात लवकर तिथली जबाबदारी काय, तिथं आपला काय रोल आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. बरोबर आहे. आता मी डायरेक्टली टॉपिक चेंज केला म्हणूया आपण, ह्याचं रिझन काय तुम्हाला मी सांगतो. म्हणजे होतं काय बघा की कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला एखादा जॉब मिळाला, मी आता बोललो तसं म्हणूया आपण, की आपल्याला की नाही तिथं एखाद्या प्रायव्हेटचा विचार करतोय आपण. मी गव्हर्नमेंटचा विचार करतच नाही, ती गोष्ट मला आवडतच नाही, लक्षात घ्या. म्हणजे गव्हर्नमेंट जॉब मिळाल्यानंतर सगळं जे काय आहे ना ते रिझर्वेशननुसार चालतं बरं का, जे काय प्रमोशन होते ते. त्यामुळे थोडंसं मला नाही आवडत ती गोष्ट मला. पण प्रायव्हेटमध्ये तुमचं स्किल इम्प्रूव्ह करा, म्हणजे स्किल दाखवा, तुमचे लगेच ग्रोथ होते. हो, म्हणजे मला तुम्हाला सजेशन काय करायचं आहे, नको आहे त्या गव्हर्नमेंट जॉबचं मागायला लागायचं आहे, आपल्याला पटकन प्रगती करायची आहे. पटकन म्हणजे कष्ट घेऊन प्रगती करायची आहे. 2-3 वर्ष आपण जॉबच करणार आहे, लक्षात घ्या. आणि नंतर मग स्वतःचा बिझनेस त्या फील्डशी रिलेटेड असेल किंवा बाहेरचं कुठलाही असेल, मग या गोष्टी आपण नंतर बोलणारच आहे बरं का. म्हणजे मी तुम्हाला सगळ्याच गोष्टीवर गायडन्स देणार आहे, सगळ्याच म्हणूया आपण. म्हणजे अगदी म्हणूया आपण नेहमीच, म्हणजे तुम्ही मला माझ्या लहान भावासारखेच आहे म्हणूया आपण. म्हणजे प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सजेशन हे देतच राहणार आहे. ओके, आता होतं काय बघा, सकाळी 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंतचे कॉमेंट्स माझ्याकडून बघितलं बरं का, त्यामुळे त्याला रिप्लाय दिला जातो. पण त्यानंतर दिवसभर एकदा मी बिझी राहिलो की मग रिप्लाय द्यायचं राहून जातं बरं का. त्यामुळे त्या गोष्टीवर पण नाराज होऊ नका. आणि गेट सारखी एक्झाम, काल एका मुलानं कमेंटमध्ये मला कळलं होतं की ते 3rd इयरला सुद्धा देता येते. ओके, ठीक आहे, आमच्या वेळेस ती फायनल इयरला होती बरं का. मग साहजिक आहे, चेंजेस खूप आहेत, मी मान्य करतो बरं का, नक्की मान्य करतो. एका मुलानं सांगितलं की इंजिनिअरिंगचा क्रॅश कोर्स तुम्ही यूट्यूबवरच अपलोड करा. ओके, माझी काही तत्व आहेत, लक्षात घ्या, की जेव्हा मी एक क्रॅश कोर्स प्रोव्हाइड करतोय ना, मी फीस घेतोय. फीस घेतली की माझी जबाबदारी येते आणि जबाबदारीवर माझ्या सगळं व्यवस्थित घेतलं जातं आहे. नाही तर तुम्ही यूट्यूब बघा ना, मी जबाबदारी झटकली असं नाही आहे, आळस होतोय माझ्याकडून. ओके, पण 2021च्या मुलांसाठी मला जर सांगायचं आहे बरं का, लक्षात घ्या
की मी तुम्हाला बिलकुल असं मध्येच सोडणार नाही आहे यूट्यूब, लक्षात घ्या. थोडेसे नाराज होत आहेत मुलं, नाराज होत आहेत, पण लवकरच तुम्हाला व्हिडिओज मिळायला सुरुवात होतील. ओके. आणि माझं प्लॅनिंग काय ते पण सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला व्हिडिओज प्रोव्हाइड करताना मी काय करणार आहे की यावर्षी आपल्याला 30 पेपर मिळालेत. ओके. मी पेपर वाईज अनालिसिस करणार आहे. ओके. म्हणजे 12 तारखेपासून ते ठीक आहे 19-20 पर्यंत PCM होतं, त्याच्या अगोदर PCBचे होते. मग PCचे आपल्याला फिजिक्स केमिस्ट्रीचे 30 पेपर ऑलमोस्ट मिळणार आहेत, मॅथ्सचे 15च असतील. पण हे सगळ्यांचं अनालिसिस मी करायला स्टार्ट करतो लवकरात लवकर. ओके. मग मी 2020च्या मुलांना रिक्वेस्ट काय करतोय की तुमच्याकडे जर पेपर असतील तर तुम्ही शिवराज थोरात त्यांच्या नंबरवर ते पाठवा आम्हाला, त्याची PDF तुमच्याकडे असेल तर पाठवा. ठीक आहे. मग उद्या नवीन एका विषयावर डिस्कशन करू, इन्फॉर्मल टॉक बोलू आपण. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.